हल्लो बल्लो ते मावरी चरडे दे मावरी चरडे कुकडाडे तर बाटी घुसताना ते कुकड देते कुसते हाकी आणि गण म्हणते मार बोलू गण पाठी धीर असताना आजला परिष्टा झीर बुड्स बरकडके बरकड मुरगर थोडे हाव ध्रुव गांज बलचे बंदे लोक ते हमरा गण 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 जुना गण चिक्चा चा जंद इसी गन प्याला देश अब दूध हो सकता मग प्याला दो मी बोल साया दसता ना ना सब करून मग चा मग प्याला तर चीप सस मर दोबारा अपनोरून